हे गाईज, वेलकम बॅक टू द अनदर व्हिडिओ ऑफ गव्हर्नमेंट जॉब चॅनल. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कंप्लीट माहिती सांगणार आहे आरोग्य भरती संदर्भात आणि तसेच तलाठी भरती संदर्भात. नवीन आता एक भरतीची नोटिफिकेशन समोर आलेली आहे. न्यूजपेपरमध्ये नोकर भरती पुन्हा सुरू करण्याची आता मागणी जी आहे ती वाढत आहे आणि 50% रिक्त पदे भरण्यास आता शासनाकडून सुद्धा मान्यता मिळालेली आहे. तर काय आहे कंप्लीट बातमी जाणून घेण्यासाठी कंप्लीट व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा ठरू शकतो. तर गाईज, सर्वात महत्वाचं म्हणजे लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील सर्व तर अन्य 50% रिक्त पदे भरण्यास आता शासनाकडून मान्यता मिळालेली आहे. कोरोनामुळे स्थगित केलेली शासकीय नोकर भरतीची प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. सुधारित आकृती बंध मजूर करून घेतलेल्या विभागांना लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील 100% आणि आयोगाच्या कक्षेबाहेरील 50% रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आयोगाच्या बाहेरील म्हणजेच जे काही तुमचे सरळ सेवा भरती असतात, ज्यामध्ये जिल्हा परिषद भरती असतात, जिल्हा परिषदच्या आरोग्य भरती असतात, तसेच तलाठी भरती, ग्रामसेवक भरती अशा विविध भरत्या आता 50% जे त्यांचे रिक्त पदे आहेत त्यानुसार लवकरच तुम्हाला जाहिरात पाहण्यास मिळू शकते. राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या वेतनावरील व निवृत्ती वेतनावरील वाढता खर्च लक्षात घेता राज्य सरकारने रिक्त पदभरती आणि नवीन नोकर भरतीबाबत संथ गतीने वाटचाल सुरू ठेवली होती. तर 2016 एक आदेश काढून अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सुधारित आकृतीबंध तयार करून त्याला शासनाची मान्यता घेण्याच्या सूचना सर्व प्रशासकीय विभागांना व त्यांच्या अधीनस्थ कार्यालयांना देण्यात आल्या होत्या. आकृतीबंध तयार नसेल तर रिक्त पदे भरण्यास किंवा नवीन पद निर्मितीला मान्यता देणार येणार नाही असे राज्य शासनाने स्पष्ट केले होते. तर यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की जर का रिक्त पदांविषयीची जी आकृतीबंध त्यांना तयार करायचे सांगितलेलं होतं तर ते कार्यालयाने तयार केलेलं नसेल तर त्यांना नवीन पदभरतीसाठी मान्यता देण्यात येणार नाही. परंतु बऱ्याच आता मी जसे तुम्हाला माझ्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की तलाठी भरती संदर्भात सुद्धा नवीन आता जे GR आलेला होता त्यामध्ये कंप्लीट माहिती मी तुम्हाला सांगितली होती की कशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे की 50% जी काही तलाठी पदभरती आहे ती आता लवकरच होणार आहे. 50% पदभरती म्हणजे 1000 पदांसाठीची जी नवीन जाहिरात आहे ती आता लवकरच पाहण्यास मिळू शकते. एक तर एप्रिलच्या लास्ट वीक्समध्ये किंवा मेच्या फर्स्ट वीकमध्ये तुम्हाला नवीन पदभरतीच्या जाहिराती पाहण्यास मिळू शकतात. आणि महत्वाचं म्हणजे तलाठी पदभरतीच्या मुख्यत्वे येऊ शकतात जाहिराती मे महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये. आणि बाकीच्या ज्या काही जाहिराती आहे ज्या 2019 जाहिरात निघालेल्या होत्या आणि त्यांच्या पदभरतीसाठी मुलांनी फॉर्मसुद्धा भरलेले होते परंतु त्यांच्या एक्झाम्स अजूनसुद्धा रखडले आहेत तर अशा एक्झाम्स सुद्धा लवकरात लवकर क्लिअर करण्याची आता शासनाने तयारी दाखवलेली आहे. आणि त्यामुळे गाईज आता लवकरच तुम्हाला लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील 100% पदभरतीच्या जाहिराती मिळू शकतात आणि आयोगाच्या कक्षेबाहेरील सुद्धा 50% रिक्त पदे भरण्यास शासनाने जी मान्यता दिलेली आहे त्यामुळे आता लवकरच बाकीच्या पदांसाठी सुद्धा तुम्हाला जाहिरात पाहण्यास मिळू शकते. तर गाईज ही एक नवीन बातमी समोर आलेली होती जी आपल्या जिल्हा परिषद पदभरतीसाठी आणि तसेच ग्रामसेवक आणि तलाठी पदभरतीसाठी महत्वाची आहे. ज्यामध्ये त्यांनी कंप्लीट सांगितलेलं आहे की बाकीच्या ज्या 50% रिक्त पदे आहेत ते आता लवकरच भरण्यात येणार आहे. जसे मी तुम्हाला माझ्या प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये हमेशा सांगत असते की लवकरच तुमची तलाठी पदभरतीची जाहिरात येणार आहे आणि जेव्हा किंवा तुमची जाहिरात येईल तेव्हा मी तुम्हाला सर्वात अगोदर त्याविषयी नोटिफाय करणार आहे. म्हणून जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच गाईज, तलाठी पदभरती संदर्भात जे काही नवीन एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे त्याविषयी सुद्धा मी तुम्हाला लवकरच व्हिडिओ उपलब्ध करून देणार आहे. म्हणून गाईज लवकरच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर गाईज या माहितीमध्ये, या कटआउटमध्ये कंप्लीट हीच माहिती आहे. तर गाईज जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन अपडेटसाठी. थँक्यू ऑल. पूछा गया था x2/yz, तो ऐसे सवालों को करने के लिए देखिए एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए. पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं.